सराव मस्त तुम्ही करून घेताय. शब्दांची आणि धातूची वगैरे ओळख दिल्यामुळे आम्हाला आमच्याकडून तुम्ही वाक्यरचना व्हिडिओ करून चालू घेताय. नाहीये विजयाजी. हा नाही जमत नाहीये मला सर, मी करते नंतर ट्राय. एक मिनिट हा, तुम्ही यस करा फक्त. ओके. इथे यस आन्सर येते का? यस नाही ते लेटर आणि स्टार्ट माय व्हिडिओ. हा ओके यस ओके हा बोला. शब्दांचा आणि तुम्ही शब्द वगैरे आम्हाला दिले त्यामुळे आम्ही वाक्य बनवू शकलो आणि आमच्याकडून तुम्ही ते करून घेताय. म्हणजे जसे शिक्षक आपल्याला शिकवतात त्याप्रमाणे तुम्ही आमच्याकडून करून घेता, त्यामुळे ते अजून आम्हाला. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संस्कृत पहिल्या भाषा अवघड वाटायची का? हा थोडी, म्हणजे तरी पण मी शाळेत घेतलेला होता विषय 8th स्टँडर्डला, त्यामुळे थोडं मला त्याच्यात थोडंफार माहिती आहे थोडं. ओके. आता कशी वाटते संस्कृत भाषा? आता सुलभ वाटते. सुलभच कळती आहे भाषा? हो हो.